तर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर धामीच का धर्मांतर केलं चिंतन आहे. हैदराबाद सारखं ठिकाण होतं, औरंगाबाद सारखं ठिकाण होतं, मुंबई सारखं ठिकाण होतं, मग नागपूरलाच का? कारण या देशामध्ये खैबर खिंडी मधून आलेल्या आर्याच्या औलादीनं नागवंशाचे लोक जाळायचे, यज्ञ करायचा, नागवंशाच्या माणसाचा बळी द्यायचा, जाळून राग करायचे. तो नागवंशाचा एक माणूस अगस्त मुनीने वाचवला आणि तो फिरत फिरत नागपूर धामाकडे गेला, त्याचा जास्तीत जास्त पसारा नागपूर धामी झाला. बाबासाहेब आंबेडकरांनी संबंध इतिहासाचा अभ्यास केला आणि बाबासाहेब म्हणले मी नागवंश आहे याची खात्री करून घेतली, मला तिथल्या आर्यजत स्वयंसेवक राष्ट्रीय स्वयंसेवकाचं काही देणं घेणं नाही, मी नागवंशी आहे आणि माझा जास्तीत जास्त समाज नागपूर धामी आहे आणि म्हणून मी माझं पहिलं धर्मांतर नागपूर मुक्कामी करत आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर धामी 14 ऑक्टोबर 1956 ला धर्म स्वीकारला, आम्हालाही दिला. आता 67 वर्ष झाले. आपण वामन दादाचं गाणं ऐकलं, चला चला ग सोनं लुटाया जाऊ आज पहाटी त्या माग नदीच्या काठी. बरोबर वामन दादानं लिहिलेलं. मग सोनं कोणतं उडायचं नाही? आपण दसऱ्याच्या दिवशी वाटत ना सोनं, तुरीचे ढाळे, कराळाचे फांटे, हायब्रिड गवत, ते त्याच्या डोक्यावर ठेवायचं, पटकर पाया पडायचं. बाबासाहेबांनी आम्हाला 22 प्रतिज्ञा दिले. वामन दादा म्हणून फार गाणीले याच्या बरोबर, बेगडी जगाला इथे माने खऱ्या माणसाची ठेवा नाही. बेगड्याच्या चिखल्याच्या बैलाच्या बैल राहतात, चिखल्याच्या पुळ्याच्या दिवशी करत होते, त्याला शिंगाला बेगड लावले तरी बैल सुंदर दिसतात, पण खऱ्या बैलाला उद्या पाठीच रट्टे देतात. असं काम आहे बा. म्हणून वामन दादा सोनं लुटा का म्हणतात? आपण सोनं वाटतो, पण गवळी साहेब बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सोनं म्हणून आपट्याचे पानं वाटले. साहेब लोणकर साहेब, बाबासाहेब आंबेडकरांनी आपट्याचे पानच का वाटले सांगा बघा, काऊन वाटले? म्हणून लोणकर साहेबाला म्हणलो, लोकायला अगोदरच पैसे द्या म्हणू नका तुम्ही, कारण कोणाचं सोयाबीन झालेलं असेल, कोणाचं नसल, त्याने जिकलेलं असेल तर देतील, नाही त्याचा ढगच असेल तसं असलं तर कुठले येतील. तुम्ही जबरदस्तीच करायचे, गाणं पटलं पैसे द्यायचे, नाही तर नाही द्यायचे. आणि कलाकारांनी जिम्मेदारीने बोलायचं, बरं हे तितकंच करेल. कारण भंतेजी एक धम्माचा प्रचार करण्यासाठी भंतेजी, आणि दुसरी स्टेप आहे गायक लोक. हे धम्म चळवळ सांगत असताना 5 शिलामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म बांधला. त्रिपिटक पूर्ण बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि धम्मामध्ये आणलं. आपल्या धर्माचा धर्मग्रंथ कोणता म्हणलं तर आपल्याला सांगता येणार नाही. कोणता आहे सांगा बरं ना? सांगा बरं बाबू, आपल्या धर्माचा धम्मग्रंथ कोणता? आपला सांगता येणार नाही माणसाला. आपलं त्रिपिटक बाजूला ठेवतो आपण. त्रिपिटकाचा विचार बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांचा धम्मामध्ये बांधला आणि त्याच्यावर भारतीय संविधान लिहिलं. म्हणून सम्राट अशोकाच्या नावाचा 7-12 84,000 बुद्धही भार. एवढा आम्हाला पवित्र त्याचे पाणी बाबासाहेबांनी वाटले का वाटले? मी म्हणाल मग माझ्या वाचण्यात गेलो, मग बाबासाहेबांनी आपट्याचेच पानं का वाटले? विजयदशमीच्या दिवशी, कारण आपट्याचं पान हे एकत्र असं जोडलेले असते आणि प्रत्येक झाडाचं पान विस्कळीत असते, फक्त आपट्याचंच पान एका जागी असं एकत्र असते. म्हणून बाबासाहेबांनी शुद्ध हेतू विशाल अंतकरण पुढे ठेवून, दूरदृष्टीचा डोळ्या पुढे समोर विचार ठेवून बाबासाहेबांनी आपट्याचे पान यासाठी वाटलं की या पानासारखा एकत्र माझा समाज राहावा आणि तेव्हाच माझ्या क्रांतीचा खरा विजय आहे, यासाठी बाबासाहेबांनी आपट्याचे पान. आणि एवढं सुद्धा आम्हाला बाबासाहेबांनी सोनं दिलं, ज्ञान दिलं, ज्ञान दिलं,
परंतु एक उपासक माझा विषय वेगळा असतो थोडा. एक उपासक म्हणत आहे मी जवानपणामध्ये नाही ते काम केले एवढा पवित्र तथागताचा धम्म बाबांनी मला दिला. अरे पुन्हा मला घेता आला नाही, मला चालता आला नाही आणि मला पायता आला नाही. आता माझा एक पाय मसनवट्यात आहे आणि एक पाय घरात आहे तेव्हा मला बाबासाहेबांनी दिलेला धम्म कळत आहे. आदरणीय आमचे दादा चंद्रमणी लोणकर यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाची भेट आहे. हे बोलतो तर पैसे देतात आणि गाणं म्हणल्यावर लई देतात नाही का. तेव्हा बाबासाहेब बाबासाहेबांचा एक उपासक म्हणून वामन दादाने लिहिले केस माझे जेव्हा गळू लागले तेव्हा जीवन मला कळू लागले. येत होते काल वामन परी पेरणे ही कला येत होते आणि नेत होते मला जाणे तेथेच माझे टळू लागले तेव्हा जीवन मला हे कळू लागले. माणसाला मथारपणामध्ये सगळं काही कळते. दिवसभर चोऱ्या करती जवानपणा दारू पिऊ पिऊ फिरते गंबाकू खाऊ खाऊ वक्ती आणि मतार झालं वाचत पडलं पोथीपशी जाऊन ग्रंथापशी जाऊन बसते बिचारा त्याला तर धड ऐकू येईना आणि त्याच्या कानात घुसना उग येऊन बसते ते धकावलं घरातली सून त्याला चहा दे ना मग ग्रंथ वाचण्यापाशी चहा पाणी भेटते म्हणून ही तिथं जाऊन बसते आणि चांगली यंग असलेल्या नाही का गोजडे घेऊन अंगावर भरतात कळते आम्हाला धम्म. म्हणून तो उपासक म्हणत आहे पण एक एक वळीकड काल कथित दामोदर शिरवाळे लिहितात भीमरायाच्या पथाने बाबू डायरेक्ट सर भीमरायाच्या पथाने देत नाही दहा देत आहे भीमरायाच्या पथाने. अरे एकदा देत जाय तू एकीकडे तू एकीकडे नको पण सुंदर वाजवता बरोबर. भीमरायाच्या पथाने अहो मला जाता येईना भीमरायाच्या पथाने मला जाता येईना. बाबासाहेबांना खूप काही दिलं. पहिलं आम्हाला खाया मिळायचं नाही आता खाणं होत नाही. पहिलं लेया मिळायचं नाही आता लेण होत नाही. एवढं काही वैभव बाबांनी दिलं परंतु वेळातला वेळ काढून दर रविवारी मात्र आम्हाला बुद्धाच्या विहारामध्ये वंदनेला जाणं होत नाही फार मोठं दुःख आहे. आणि म्हणून तो उपासक म्हणत आहे अहो सामोरताटे वाढले सामोरताटे वाढले मला खाता तबलजी लोणकर बाबा तबला मास्टर यांच्याकडून सप्रेम भेटालेले आहे. पा कलाकाराचे किती कलाकारावर प्रेम असते. अहो माणूस तोंड मारून पैसे देते काय सांगा खरी गोष्ट एवढी कदर असते कलाकार. अहो भीमरायाच्या पथाने अरे सामोरी ताट वाढले
हे सामोर ताट वाढले पण मला खाता ये तो उपास स्वतः महाराज आहे त्या बाबासाहेबांना मला त्या मनगटाला ताकद दिली डोक्याला आमच्या सशक्त केलं चालायला पाय दिले आणि म्हणून एवढा मला बाबांनी बलवान केलं तो म्हणून तो बौद्ध उपासक म्हणत आहे अरे बलवान बाहू झाल्या बलवान बाहू झाल्या बलवान ही बुद्धी आवाज नाही साऊंड वाईज चौरस बोलायची आवाज नाही बलवान बाहू झाल्या बलवान बाहू झाल्या अहो बलवान ही या बलवान बाहू झाल्या अहो बलवान बाहू झाल्या बलवान ही बुद्धी बलवान बाहू झाल्या बलवान ही बुद्धी बलवान बाहू झाल्या बलवान ही बुद्धी बाबासाहेब म्हणले मी जो आणलेला समाजाचा गाडा इथपर्यंत आणलेला आहे तुम्हाला समोर नेता येईल त्यांना आणि तर त्या ठिकाणी राहू द्या मागे नेण्याचा प्रयत्न करू नका देवभूते मी थांबतो थोडस पाणी दे सगळ्यांना थोडस गर्दा वाटते मला डिस्टर्ब झाले नाही मी थांबेल गवळी साहेब बोलता आणला तिथे सोयाबीन काढता काढता इकडे झाले म्हणजे नरवाडे दादा शाहीद यांच्याकडून सुद्धा 50 रुपयाची सफर मिळते आभारी बलवान बाहू बलवान बाहू झाल्या बलवान बलवान बाहू झाल्या बलवान बाहू झाल्या बलवान ही तरी हा रथ भीमाचा अरे तरी हा रथ भीमाचा किती वर्ष झाले 67 वा धम्मचक्र परिवर्तन तो म्हणून उपासक म्हणताय अरे तरी हा रथ भीमाचा मला पुढे नेता येईल
ऐका तो उपासन म्हणत आहे पण एक एक शब्द आहे साऱ्या जगाने गायले साऱ्या जगाने गायले हा आदरणीय रामेश्वरजी लोणकर दादा यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी सप्रेम भेट दिली आभारी साऱ्या जगाने गायले अष्टांग पंच साऱ्या जगाने गायले साऱ्या जगाने गायले अष्टांग पंच साऱ्या जगाने गायले अष्टांग पंचशील पंचशील आपल्याला सर्वांना माहिती आहे पाण्याची पाता वीरमणी शिखापदम समाध्यामी अरिंदाना वीरमणी शिखापदम समाध्यामी कामी स्मिचारा वीरमणी शिखापदम समाध्यामी उत्सवादा वीरमणी शिखापदम सने आणि सुरामेरी यमजे पमाद ठाणा वीरमणी शिखापदम समाध्यामी बुद्धाचे अष्टांग मार्ग पंचशील झाला अष्टांग मार्ग झालं जय मंगल अष्ट गाथा गायली सर्वांनी गायलं सम्यक दृष्टी सम्यक व्यायाम सम्यक संकल्प सम्यक समाधी सर्व बुद्धांचे अष्टांग मार्ग साऱ्या जगाने गायले पण विकास त्रिशरणाची ओळ ही त्रिशरणाची ओळ ही अरे त्रिशरणाची ओळ ही मला गाता येईल त्रिशरणाची ओळ मला गाता येणार उत्तम शरणम गच्छामी धम्म शरणम गच्छामी आणि संगम शरणम गच्छामी हे एवढं मला गाता येईना मी उभ्या विषयात काय केलं मला समजलं नाही पण आता धम्म मला कळत आहे एवढं आयुष्य माझं बर्बाद झालं म्हणून कुळ एका कवीला लिहिलं ना जन्म वाया गेला तुवा जन्म वा जन्म वाया गेला तुझा जन्म वाया गेला उभ्या जन्मी कधी तू नाही विहारात गेला संसाराचे ओझे वाता वाता मेला जन्म वाया गेला तुझा जन्म वाया गेला त्यासाठी बाबू जन्म वायाला घालू नका रे जन्म कामी आना तुम्ही जन्म कामी जन्म कामी आला पाहिजे आणि तथाकथाने सांगलं पुनर्जन्म नाही तुम्ही बुद्धाने त्यांचा धम्म लावला पुनर्जन्म कसा ते सांगितलं एखादा आंबा लावला ते आंब्याची कोई तुम्ही ऐकण्यात असेल ना आपल्याकडे वेळ नाही आणि म्हणून तो उपासक म्हणत आहे अंधश्रद्धेचा बाहुला अंधश्रद्धेचा बाहुला बनलेला मी माझे छोटे बोललो विकास राजा राऊत यांच्या गावला मी त्यांनी माझा कार्यक्रम घेतला होता आणि ते सुंदर गायक आणि चंद्रलोक मध्ये आनंदाचा सोबत विकास राजा आणि मी भेटलो नांदेडच्या चंद्रलोक मध्ये विकासचा आनंद खूप लाडला फक्त आम्ही सोबतच होतो
अगोदर मैंने माझा सोगावला कार्यक्रम आहे आनंद दादाचा रमाई नगरला ना तिथे तेव्हापासून त्यांच्याकडून 100 रुपयाची भेट आहे. आभारी आहे. अंधश्रद्धेचा बाहुला बनलेला अंधश्रद्धेचा बाहुला बनलेला मी अजून. मी मागच्या वेळेस माझ्या कॅसेट मध्ये तुम्ही ऐकलं लेकराच्या पायाचं हाडूक मोडलं, त्याच्या पुतंगड्यामध्ये कुत्र्याचं हाड टाकलं, हे सर्वांना ऐकलं. आमच्यात अंधश्रद्धा कशी घुसली कळायला मार्ग नाही. माय माऊल्या तर खूप आमच्या अंधश्रद्धेमध्ये तर असतील नसतील, पण बाबासाहेबांच्या कार्यक्रमामध्ये नंबर एक राहतात साहेब डोंगर दादा. बाबासाहेबांची जयंती आली नंबर एकच्या पांढऱ्या साड्या, पांढऱ्या बांगड्या, पांढऱ्या टिकल्या, पांढऱ्या चोळ्या, नंबर एक इकून आला जय भीम, इकून आला जय भीम, पिपळाच्या झाडाला आला रे पाला, एका मुखाने जय भीम बोला. आय नारे दिसत माय बाय सांगताय सोय नाही. एप्रिलचा महिना गेला पुन्हा मेच आहे. मे मध्ये बुद्धाची जयंती, तथागताची जयंती, बुद्ध जयंतीला तसेच पांढऱ्या साड्या, तथागत भगवान बुद्धाचा पिपळाच्या झाडाला आला रे पाला, एका मुखाने जय भीम बोला, जय बुद्ध बोला. मेचा महिना गेला मग दुसरा जून आला, त्याच्यात पहिला सण आखाडीचा आला, पाथपुरीला जेवायला बोलवा. ज्ञानात माती पडवली कवा सुद्धा पांढऱ्या साड्या खुटीला अडकल्या, बांगड्या अडकल्या, आणि जून महिन्याच्या पहिल्या आखाडीच्या सणाला सुनाला सुलतानाच म्हणते बाई, म्हणजे आखाडी आहे का एवढं एवढं बोल नटा, चार पाच काट्याला जेव खायला लागत्या तुम्ही. श्रद्धा आहे का अंधश्रद्धा जे कळत नाही मला. माणसानं श्रद्धा केली पाहिजे, ती डोळस असली पाहिजे तथागत भगवान गौतम बुद्धाच्या चरणाची. पण तुमची श्रद्धाही नाही आणि अंधश्रद्धाही नाही हे माझा दावा आहे. पोरीला जेव घालणं चांगलंय, तथागताने सांगलं अन्नदान करा, भोजदान द्या, देत राहा, पण आखाडीच्या दिवशी द्या. पण तुमचं भोजनदान देण्याची पद्धत दादा कोणत्या पोरी जेव घालता तुम्ही, पाच पाच वर्षाच्या बारीक बारीक पाच पोरी, आणि ते पोरी जेव कशा घालायच्या, तिच्या कपाळाला हळद कुखू दिसलं त्यालाच बोलवायचं. म्हणून तर ते दुसऱ्या करून रट्टावून खाऊन आलेल्या लेकरायला काही हिसाब नसते खायचा, गप्प गप्प एकाच जगी खाल्लेले ना ते, त्याला माहित आहे बा आता आपल्याला येतच खायला आहे, दुसरीकडे आहे की नाही काय पडत नाही, पण त्याला काय माहित आज घर परत भेटते म्हणून ते खप खप बिचारे खातात. आणि मग तरी सुतानेच म्हणते त्याला हळद कुखू दिसलं की पोरी वा इकडे या गाय आमच्या इथं दोन दोन घास का फक्त टक पोरी तोड करतात, नाही बाय खाल्ला आम्ही आता नाही खाल. अरे माय तुमची श्रद्धा आहे का अंधश्रद्धा कळते का माझ्या, तुला जेवूच जर घालायचे असतील ना अशा माझ्या बाईसारख्या पाचच जेव घालतो, नाही तेव्हा दुर्पद माय सगळी चालून खाल्ले या पाच जणी तुझी दुर्गी नाही उभी केलं तर माझं वडे म्हणून मला पाचच घाला, पाचची गरज नाही तीनच घाला ना, लांबच तुझ्या दुर्गीत भात दुर्गीत भाकरून भागवण्यात भात ठेवला तर माय रे मला माझं वडे म्हणून. मग तुमची श्रद्धा आहे का अंधश्रद्धा आहे बा पुकळते का मला कळायला फार केलं. अंधश्रद्धेचा बाहुला अर्पणलेला मी बंगले वामी अजून
बुद्धाचा धम्मांतरी बुद्धाचा धम्मांतरी बुद्धाचा धम्मांतरी बुद्धाचा धम्मांतरी मला रुजविता येणार का बाबासाहेबाला केव्हा वाटलं कि माझा समाज सक्षम झालेला आहे, माझ्या क्रांतीचा विजय खरा खरा झालेला केव्हा वाटलं? माझे पोरं आता स्वाभिमानाने राहत आहे हयातपदी बाबासाहेबाला केव्हा वाटलं? एक बार बाबासाहेब आंबेडकर मद्रासला गेले आणि एका रिक्षामध्ये बसले. बाबासाहेबाला अर्जंट काम, रिक्षामध्ये बसले आणि रिक्षेवाल्याला म्हणले, बाबा रे मला थोडस अर्जंट दे, तुझं भाडं किती? रिक्षेवाला मला 1 रुपया. बाबासाहेबांनी हरकत नाही अर्जंट नेलं, रिक्षेवाल्यानं अर्जंट नेलं, उतरलं आणि बाबासाहेबांनी अर्जंट नेल्याबद्दल त्या रिक्षेवाल्याला बाबासाहेबांनी 2 रुपये दिले. 1 रुपया आगाव, 1 रुपया आगाव दिल्याच्या नंतर रिक्षेवाला म्हणला, साहेब तुमच्या सोबत माझं भाडं 1 रुपया ठरवलं आणि तुमचा 1 रुपया आगावीचा मला लागत नाही, हे 1 रुपया वापस घेऊन जा. तेव्हा बाबासाहेब म्हणले, बाबा रे तुम्हाला फार लवकर आणल्यामुळं माझं काम लवकर होईल, त्यासाठी मी तुला खुश होऊन 1 रुपया आगावी द्यायला तयार आहे ना. तेव्हा रिक्षेवाला म्हणला, साहेब अजिबात तुमचा मला रुपया लागत नाही, अरे मी खुश होऊन देत आहो. नाही नाही अजिबात लागत नाही, कारण साहेब माझ्या बाबानं सांगितलं की स्वाभिमानानं राहा आणि स्वाभिमानाची भाकर खा. आणि त्या स्वाभिमानी बापाचं मी स्वाभिमानी लेकरू आहे साहेब, तुमचा आगामीचा रुपया मला अजिबात लागत नाही, खाबाची कमाई खा आणि स्वाभिमानात राहा माझ्या बापानं सांगितलं. रिक्षेवाला बाबासाहेबाला म्हणत आहे. मग बाबासाहेब घाईमध्ये असलेले बाबासाहेब हे शब्द ऐकल्याच्या नंतर बाबासाहेब म्हणले, नाही वा याच्या बापाचं नाव आपण विचारलं पाहिजे, हे स्वाभिमानी बापाचं लेकरू आहे ना, तर मग याच्या बापाचं नाव आपण विचारलं पाहिजे. तेव्हा त्या रिक्षेवाल्याला बाबासाहेब म्हणले, बाबा रे तुझ्या बाबाचं नाव मी ऐकू शकतो का? तुझ्या बाबाचं नाव काय? ते म्हणे, राहू दे ना साहेब, तुम्हाला आता घाई नाही का, तुम्ही तुमचं निघा ना, माझ्या बाबाचं नाव कशाला विचारलं? नाही नाही, तुझ्या बाबाचं नाव ऐकल्याशिवाय मी काय समोर जाऊ शकत नाही. बाबासाहेब जिद्दी होते. तेव्हा रिक्षेवाला म्हणला, साहेब तुम्ही मला हट्टी दिसता, जिद्दी दिसता, माझ्या बाबाचं नाव ऐकलं तर साहेब तुमच्या पायाखालची जमीन हादरून जाईल ना, कशाला माझ्या बाबाचं नाव विचार? तरी बाबासाहेब म्हणले, नाही बेटा तुझ्या बाबाचं नाव मी ऐकल्याशिवाय जाऊ शकत नाही. रिक्षेवाला म्हणला, साहेब तुम्हाला माझ्या बाबाचं नाव ऐकायचं ना, पाय जमिनीवर टाईट ठेवा आणि काने टाईट ठेवा, माझ्या बाबाचंच नाव तुम्हाला ऐकायचं असेल साहेब, मला खामाची कमाई खा आणि स्वाभिमानाने राहा म्हणणारा माझा स्वाभिमानी बाप आणि त्या माझ्या स्वाभिमानी बापाचं नाव आहे म्हणे साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. रिक्षेवाला बाबासाहेबाला म्हणला, तेव्हा बाबासाहेब खिशातला रुमाल काढतात, आनंदाचे अश्रू बाबाच्या डोळ्यामध्ये आलेले, बाबा डोळे अळूच पुसतात आणि तेव्हा बाबासाहेब म्हणतात, माझे लेकर अरे घामाची कमाई खात आहे आणि स्वाभिमानाने राहत आहे, याच्या मध्ये मला मानसिक समाज आहे आणि इथेच माझ्या क्रांतीचा खरा विजय आहे. तेव्हा बाबासाहेबाला वाटलं की माझे लेकर स्वाभिमानाने राहत आहे. आणि तो रिक्षेवाला बाबासाहेबांनी ऍड्रेस घेतला आणि रिक्षेवाल्याला मुंबईला बाबाने बोलवलं आणि त्या रिक्षेवाल्याचं होतं नाव एन शिवराज. मी षटपदी सांगत आहे, एन शिवराज, एन शिवराज हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पहिले राष्ट्रीय अध्यक्ष. बाबासाहेब एन शिवरायला संदेश देतात आणि एन शिवराज मी माझ्या समाजाला समाजकारण करण्यासाठी भारतीय बुद्ध महासभेची स्थापना केली, माझ्या समाजाच्या छवाखोरांनी माझ्या समाजाचं रक्षण करावं यासाठी समता सैनिक दलाची स्थापना केली आणि माझ्या समाजानं आता राजकारण करावं यासाठी मला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना करायची आहे. बाबाचं महापरिनिर्वाण झालं 56 आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना झाली 1957. तेव्हा राष्ट्रीय अध्यक्ष पहिले एन शिवराज आणि म्हणून त्या एन शिवराजचं उदाहरण बघून सुद्धा हे उपासक म्हणत आहे, मी काय घोळ केला, अरे बुद्धाचा धम्मांतरी बुद्धाचा धम्मांतरी मला रुजविता येई.
मिळतील माझ्या सारखे टटन टन टटन मिळतील माझ्या सारखे लाखो ने दामो मिळतील माझ्या सारखे लाखो ने दामो मिळतील माझ्या सारखे लाखो ने दामोदर ना दवा चाहिए ना दुआ चाहिए ना दवा चाहिए ना दुआ चाहिए मैं हूँ बीमार गम ले चलो दोस्तों तो मुझे तो बस महू की चमन की हवा चाहिए गोदड़े रोदा नहीं था म्हणून बाबा साहेब आंबेडकर जीवना मध्ये कुठे चुकले नहीं आणि बुद्धाच्या शिवाय बाबा साहेब पुन्हा पुढे चुकले नहीं सम्राट अशोकांनी सुद्धा आणि सम्राट अशोकांच्या नंतर जर क्रांती घडली असेल बुद्धाच्या पायावर जर पाच लाख लोक जर नमले असतील ते बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून नागपूरला म्हणून हजारो साल पहिले की बात थी जब जम्बूद्वीप में खून की नदियां बहती थी लाखों नहीं करोड़ों नहीं कितने तो भी औरतें विधवा हुई थी हर राज्य राज्य में लड़ाई लड़ाई जारी थी कई राज्य जीतकर जिसने शान अपनी बढ़ाई थी मगर आप सोच होगा अरे वही सम्राट अशोक को क्योंकि बाकी की सारी जिंदगी उसने बुद्ध के कदमों पर आकर चढ़ाई थी मगर आज वही भरा है पंजाब में आतंकवादी आंध्रा में नक्सलवादी त्रिपुरा में टीएलए पेटी की धमकियां दे रहा है तमिलनाडु को आसाम के बोरो सर उठा रहे हैं हिंदू मुस्लिम के झगड़े हर दिन जारी है अजी दलितों के घर जलाना उन लोगों की आदत पुरानी है मगर सोच सोच भारत तुझे रुकना होगा अरे रुकना होगा रुकना होगा एक ना एक दिन इन सभी को बुद्ध के ही कदमों पर आकर झुकना होगा बे झुकना बुद्धाशिवाय गत्यंतर नाही जगाला पाच शिलाचं जर पालन केलं तर समंद बाबासाहेबांनी तथागताने पाच शिलामध्ये समंद बुद्ध धम्म सांगून टाकला पाच शिलाचं पालन करा बुद्धच्याला कळायला सांगून द्या सत्यता आहे आणि म्हणून तर कवी म्हणाले दामोदर दादा शिरवाळे लिहितात काल कधी प्रताप सिंग दादा बोदडीने लिहिलं तुझ्या पाऊल खुना भीमराया तुझी पोर पुसू लागले रे आज वैराच्या दारात जाऊन पंगतीला बसू लागली पांगलेली तुझी भीमसेना त्याचा सरदार कोणी दिसेना भिंधण्याच्या या फौजेला आता सारी जनता हसू लागली रे तुझ्या पाऊल खुना भीमराया तुझी पोर पुसू लागली रे अमंगदाजी तर काल मुजरेच केले रे माझ्या मेलेल्या बापाने पण लोक मला मुजरे करती त्या भीमाच्या प्रतापाने आणि म्हणून मिळतील माझ्या सारखे मिळतील माझ्या सारखे लाखो ने दामो मिळतील माझ्या सारखे लाखो ने दामो भीमराया ने दिले बहो अहो भीमराया ने दिले बहो पण मला घेता येईल
सामोरी ताट वाढले पण मला खाता येईना।